साठी शाळा खूपच चांगली असते या खूपच आनंदीदायी असते असं नाही, त्यांच्यासाठी काही वाईट अनुभवही असतात. तर सगळ्यांच्या दृष्टिकोनातून लिहिण्याचा प्रयत्न केला. आयुष्याची शाळा होते जर शाळेचे दिवस वाईट असतील, आयुष्याची शाळा होते जर शाळेचे दिवस वाईट असतील, आठवणीत रमण्यासारखे नसते तेव्हा, आठवणीत रमण्यासारखे नसते तेव्हा गोष्टी पुस्तकांतल्या रमणीय ठरतील. आयुष्याची शाळा होते जर शाळेचे दिवस वाईट असतील, आठवणीत रमण्यासारखे नसते तेव्हा गोष्टी पुस्तकांतल्या रमणीय ठरतील. शाळेचा पहिला दिवस मी कधी अनुभवलाच नाही, शाळेतील पहिला दिवस मी कधी अनुभवलाच नाही, पण नवी पुस्तके घेण्यासाठी त्याची अधली रात्र विसरणे शक्य नाही. जुन्या वृत्तपत्रांचा करुणी नव्या पुस्तकांवर पुठ्ठ्यांचा साज, जुन्या वृत्तपत्रांचा करुणी नव्या पुस्तकांवर पुठ्ठ्यांचा साज, बॅगा बुटांवर लावून निर्मा सुगंधी वासांसह चकचकीत आवाज. जुन्या वृत्तपत्रांचा करुणी नव्या पुस्तकांवर पुठ्ठ्यांचा साज, बॅगा बुटांवर लावून निर्मा सुगंधी वासांसह चकचकीत आवाज. रिमझिम तर कधी मुसळधार पाऊस, रिमझिम तर कधी मुसळधार पाऊस, मातीच्या शालेय भिंतीचा दरवळ, त्यात कुसुमाग्रजांच्या कविता किती लयबद्ध आणि निर्मळ. रात्र लोडशेडिंग असली तरी गप्पा चिक्कार व्हायच्या भूतखेतांच्या, लोखंडी पलंगावर झोपूनही खिळा कातरी खाली उशीच्या. परीक्षेच्या आदल्या दिवशीचा अभ्यास देखील बरोबर आठवणीत राहायचा. पेपरावर उतरवले एकदा की तो विषय लागलीच परका व्हायचा. परीक्षा संपताच भरलेल्या पानांची रद्दी नी उरलेल्याची रफ वही बनायची. निकालाच्या दिवशी पास झालो म्हणून घरोघर पेढे वाटले जायची. परीक्षा संपताच भरलेल्या पानांची रद्दी नी उरलेल्याची रफ वही बनायची. निकालाच्या दिवशी पास झालो म्हणून घरोघरी पेढे वाटले जायचे. याची सर आता CBSE शाळेला कुठे लाखो रुपये मोजून सुद्धा शाळेचे नाव काढताच स्वप्नात माझीच शाळा भेटे. ज्या बायकांना वाटतं की आता आपलं आयुष्य संपलं, मुलं बाळं झाली आणि आता काय उरलं या आयुष्यामध्ये, संपलं, आता कुठं करिअर करणार, आता कुठे चांगले राहणार, कोणासाठी चांगले दिसणार, त्यांच्यासाठी ही कविता. रोज स्वतःला म्हणशील, कवितेचं नावच मी ठेवलंय रोज स्वतःला म्हणशील, कारण तुम्हाला याच्यातलं एक वाक्य शेवटी रोज स्वतःला म्हणायचं. दिवसेंदिवस मी स्वतःवर प्रेम करत चालले, दोषांना न कुरवाळता गुणांना गोंजारत चालले. दिवसेंदिवस मी स्वतःवर प्रेम करत चालले, दोषांना न कुरवाळता गुणांना गोंजारत चालले. तुम्ही स्वतःवरही असंच प्रेम करत राहा. जगासाठी नको, स्वतःसाठी सजत राहा. तुम्ही स्वतःवरही असंच प्रेम करत राहा. जगासाठी नको, स्वतःसाठी सजत राहा. बघा आरशात स्वतःला, तुझ्या एवढी सुंदर कोणीच नाहीये ग. बघा आरशात स्वतःला, तुझ्यासारखी सुंदर कोणीच नाहीये ग. विचार तुझ्या मुलांना, त्यांची सर्वात फेवरेट तूच आहेस ग. सोड नवऱ्यालाही विचारू नको, त्याच्याकडे खरंच वेळ नाही. तो विचारतो का कसा दिसतो, पण रोज आरशात मुरकून स्वतःला पाहिजे. बघतो कमावतो नि घरात देतो. तू काय करतेस रोज तुलाच विचार. बायको घरातली कामवालीच असा सगळा परिवार तुला सांगतो. मग कर हिशोब मग कामवालीसारखा आणि सांग काय करतेस तू. तिच्या एवढा पगार द्या म्हणावं, मी मोल करीन आणि आमचे मालक तू. मजेत घे सर्व हा संसार असाच चालायचा. नको त्यांचा विचार करून कशाला डोक्याचा भुगा करायचा. हे बघ मी नाहीये परफेक्ट,
कोणीच नसतं इथे. हे बघ, मी नाही आहे परफेक्ट, कोणीच नसतं इथे. छोटे छोटे एक्सपेरिमेंट करत राहा स्वतःसाठी. शेवटी सोडून तर जायचं जिथेच्या तिथे. कर प्रॉमिस, चल कर प्रॉमिस मला की स्वतःवर प्रेम करत राहशील. कर प्रॉमिस मला की स्वतःवर प्रेम करत राहशील. या जगात माझ्यापेक्षा भारी कोणीच नाही हे आरशासमोर रोज स्वतःला म्हणशील. कर प्रॉमिस मला की स्वतःवर प्रेम करशील. या जगात माझ्यापेक्षा कोणीच भारी नाही हे आरशासमोर रोज स्वतःला म्हणशील. हे आरशासमोर रोज स्वतःला म्हणशील. आज जरा वेगळ्याच विषयावरती कविता करायची ठरवली. कवितेची हेडलाईन सांगू की टायटल? कवितेचं नाव आहे आईची सासू कशी होते. सर्वच लिहितात आई वडील मुले बाळे बहिणी भावंडावरही. सर्वच लिहितात आई वडील मुले बाळे नि बहीण भावंडांवरही. मित्र मैत्रिणी प्रियकर प्रियसी जीवनगाथा आणि आयुष्यावरही. सर्वच लिहितात आई वडील मुले बाळे नि बहीण भावंडांवरही. मित्र मैत्रिणी प्रियकर प्रियसी जीवनगाथा आणि आयुष्यावरही. आज वाटलं जरा वेगळ्याच विषयाला हात घालावा. आज वाटलं जरा वेगळ्याच विषयाला हात घालावा. सुनेने सासूच्या हृदयाला स्पर्श करण्याचा फुटकळसा प्रयत्न करावा. आयुष्यभर मुलासाठी झिजणारी अथांग प्रेम सागर स्वरूप ती आई. आयुष्यभर मुलासाठी झिजणारी अथांग प्रेम सागर स्वरूप ती आई. नवऱ्यास पडला प्रश्न तू येताच कशी झाली तिची सासूबाई. स्मित हास्याने उत्तर होते माझे. स्मित हास्याने होते उत्तर माझे. त्या तीच आहे जी काल होती. स्मित हास्याने उत्तर होते माझे. ती तीच आहे जी काल होती. त्यागिले जिने तुझ्या पायी स्वप्न अधिकार सौंदर्य तीच ती त्यागमूर्ती. नसे तिला हिशोब, नसे तिला हिशोब तुझ्या पायी कित्येक रात्री जागल्याचा. नसे तिला हिशोब तुझ्या पायी कित्येक रात्री जागल्याचा. फुलांसवे ओंजळीत तुला जोजून, फुलांसवे ओंजळीत जोजून तुला तिने काट्याचा वार झेलल्याचा. असा कसा त्यांच्या काळजाचा तुकडा, असा कसा त्यांच्या काळजाचा तुकडा त्यांना माझ्या हाती सोपू वाटेल. असा कसा त्यांच्या काळजाचा तुकडा त्यांना माझ्या हाती सोपू वाटेल. ज्याच्यामुळे जगत आल्या त्या, ज्याच्यामुळे जगत आल्या त्या त्यालाच आपल्यापासून दूर लोटू वाटेल. त्यांनाही माहीत आहे हो, त्यांनाही माहीत आहे हो माझ्यासारखी सून त्यांना शोधूनही सापडली नसती. त्यांनाही माहीत आहे हो माझ्यासारखी सून त्यांना शोधूनही सापडली नसती. आई म्हणून वावरल्या जर तर सासूची पदवी कशी मिळाली असती, तर सासूची पदवी कशी मिळाली असती.